गणेश उत्सव करोना काळामुळे गेल्या 2 वर्षापासून होतच नव्हता, पण आता सरकारने सर्व निर्बंध हटवलेले आहेत आणि शिंदे सरकार यांनी आता घोषणा केली की बुवा गणेश उत्सवावर कुठल्याही प्रकारचं पाबंदी राहणार नाही आहे. पण चोपड्या शहरामध्ये 2-3 वर्षापासून खड्ड्यांची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामध्ये ठाणे दरवाजा तर तहसील कचेरी या रस्त्यावर कमीत कमी 12 ते 15 मंडळं असतात. अरुण नगर असू द्या, सुंदरगडी असू द्या, लोयानगर आहे, मोठा देवारा आहे, माळीवाडा आहे, त्याच्या आपलं शिंदेवाडा आहे, त्याच्यानंतर पोलीस लाईन आहे, शिव कॉलनी आहे, ठाणे दरवाज्यातला टायगर क्लब आहे. तर ह्या रस्त्याने मिरवणुका निघत असताना रस्त्यावर जे खड्डे आहेत, दगड आहेत, तर जे गणेश भक्त आहेत त्यांना नाचताना वगैरे किंवा गणपतीच्या मूर्त्या जेव्हा पास होत असतात ट्रॅक्टरमधून, तर त्या मूर्त्यांनासुद्धा मूर्त्या भंग होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती राहील की बुवा लवकरात लवकर आपण रस्त्याचे जे किरकोळ काम आहेत ते मार्गी लावा आणि कस तर अजिबात टाकू नका, कारण की भाविक भक्त जेव्हा नाचतील मिरवणुकांमध्ये त्यांच्या पायांना इजा होण्याची शक्यता आहेत. दुसऱ्या गोष्टी आहेत की बुवा जर पाणी पडून गेलं आणि कस टाकला तर वाहनं स्लिप होऊ शकतात, याच्यामध्ये छोटे मोठे अपघात होण्याचे चान्सेस आहेत. नाचतानाच एखादी भाविक दुखापत होऊ शकते, चुकून कस लागला आणि ट्रॅक्टरच्या खाली भाविक चालला गेला याला जबाबदार मंडळच राहील, गुन्हेगार याला मंडळच जबाबदार धरलं जाईल, पण प्रशासनावर ती जबाबदारी येणार नाही. तर माझी प्रशासनाला, नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर जो रस्ता आहे ठाणेर दरवाजा ते तहसील कचेरी याच्यावर जी मोठे मोठाली दगडं आहेत, मोठाले खड्डे आहेत, ती दुरुस्ती करून घ्यावी आणि गणेश भक्तांना होणारा त्रासापासून वाचवावी.